Hey friends, how's going? And I hope you all are doing good. आणि आजच्या आपल्या नवीन डे आणि नवीन व्हिडिओमध्ये ॲज युजल तुमचा परत एकदा वेलकम वेलकम वेलकम. आणि या आपली ॲज युजल आपली बसू इथे बसली आहे. आणि हां, आज ॲज युजल काही नाही आहे, ह्याच्या पुढच्या आपल्याकडे करुणा अत्ते आली आपली पार्लरवाली. आणि इथे श्रुतीचा आयब्रो चालू आहे. आणि मम्मीने नंबर लावले आणि मी पण नंबर लावून उभी आहे. घरकी खेती आहे बाई, जितना चाहे छाट लो. आपण नंबर लावून उभी आपली. माऊ बोलते श्रुतीचे झाले का माझे. माऊ तुझे पण करायचे. माऊ सध्या स्वतःची नेल शेपिंग करते. नेल शेपिंग करता मध्ये बिझी आहे. बस ना, उकडून काढशील. चलो बाय बाय. ए बाबा गेली आता. बाबा आपल्या मम्मीला मारला त्यांनी. बाबू आपल्या आपल्या मोठ्या मम्मीला मारून पळाली आत्या. मग तुला सांगते ये लवकर, ती मारत होती मला आत्या. बघ ना असं काम पैसे देत होती तर. तिने पैसे देत होती तर मम्मीला मारलं बाबू. बाबू तू जेवला गेला गेला गेला. काय रे तिला, तुला मी काय सांगते. काय केलंय सगळी जेवायला बसल्यात. आणि मम्मीचा काय चाललंय इकडे, काय बनवते. ऐकायला कसं लागलं तर. आणि येस, कालच्या मेजवानी नंतर आज संडे असून पण आपल्या घरात वेज बनलंय, कारण आज एकादशी आहे. इथे सगळे जेवायला बसलेत वेज खायला. आणि सांगताना दुःख होते पण आपल्याला पण वेजच खायचं आहे. तर चला जेवून घेऊया आणि मग तुम्हाला भेटते. मी तुम्हाला सांगायला विसरली वेज का, कारण एकादशी आहे ना, तर मग एकादशीच्या दिवशी आपल्या घरात वेजच बनते म्हणून मग. होय कुठं चालली तू आत्ता. हिचा जेवण दिला ना हिला. खरी नाही हिचा वेगळाच. तो तिने एकदाच खाल्ला. माऊ माऊ तुझा फेवरेट जेवण आलाय. देते ना ती, देते ना. मम्मी आली डब्यात घुसायला. बाजू मिटा, बाजू पाय चमके. कोण जाईल तिकडे घुसायला. चला आता आपलं डायनिंग टेबल ते इथे क्लिअर झालंय. आणि भांडी आहेत थोडीशी, ते आता उठल्यावरती घासेल. आत्ता आराम करूया. चला दादा, जेवण म्हणजे आवरून झालं. तर गरमी एवढी वाढली आणि गरम एवढं झालं ना, तर मम्मीने आपल्यासाठी नाही का छास बनवलेला. मी तो छास घेतला आहे प्यायला. आणि आता थोडंसं मला काम पण आहे, जे आपले सिक्रेट ॲनिमल्स आहेत आपल्या चॅनलवरचे, तर त्यांना असं बॉक्समध्येच ठेवला आहे ना, तर त्यांच्यासाठी प्रॉपर एक केज बनवायचा आहे. तर तो केज मला डिझाईन करायचा आहे, तर तो काम आहे मला आता. तर ते पहिले कम्प्लीट करू आणि मग आराम करू. का बघते तू मला. बाबू माऊ तिकडे बसले, ब्लेस इकडे. जा पल. काय झालं ब्लेसू, काय झालं. बाबा समजते सगळं, हिला सगळं समजते. आपण काय बोलतो काय नाही ना लगे बघायला चालू करते अशी आहे. काय काय बाबा काय काय झालं. येते तू येते. चिश शिंकडी कुठे. आया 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 आया. दिसला का तुला कॅमेरा, दिसला कॅमेराचे हावरे. बघ लगे पोझिंग चालू. माऊ होती ते. काय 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 कुठे चालला तू, कुठे चालला, कुठे चालला तू. लांबनं पण दिसली असतीस बाय. एक नंबर कॅमेराची हावरी आहे.
डमी डमी अगं हो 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 एवढी म्हणजे एवढीला कॅमेराची हाऊस ना कॅमेरा दिसला का आमच्या बाईची नाटकं चालू होतात लगेच समजते काय काय माहिती त्याच्या तिला तिचं तिलाच माहिती पण नाटकं चालू होतात ती नक्की खाऊ तुला खाऊ आई आयो चढली तू चढली पडद्या सड्डॉक बघ सड्डॉक सापासारखं चढते अय सड्डॉक लगे बाबा बाबा काय पोरगी आहे ही कॅमेरा चालणं करत थोड बघ लगे चालू इकडे बघायला ए सड्डॉक चालली चालली वरती चालली चालली आता वरती जाऊन तिकडे बसून शेपटी व शेपटी कशी पकडते हे माझा चार्जर आहे तिथे शेपटीने पकडले बघा कसा पडदा बघा कसा पकडलाय ती बचडली गोविंदा ब्लेस ब्लेशी गोविंदा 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 हला हिच्या मागं लागून फायदा नाही आपली छास गरम होत इकडं बघा मग यार गाईज हे बघा माऊचं काय झालं जसं मी तुला जे दाखवलं होतं ना हिचं रेड रेड झालेलं त्याचं बघा मी औषध तर लावलं हिचं पण तरी पण ते दिसतं बघा असं माऊ थांब एक मिनटं आणि माझी पण तब्येत कधीपासून बिघडली माहिती आहे अचानक म्हणजे मी झोपेत न उठली ना झोप उठल्यापासून म्हणजे शिंकांच्याच मुळे मी उठली ते सर्दीमुळे आणि इतकं डोकं बिकं धरलेलं ना माझं मी कधीपासून ब्लॉगिंग पण नाही काय केली पण नंतर आम्ही असेच बसलेलो तेव्हा मी बघितलं तर माऊचं पण इथे असं लागलं आहे मग तिचं औषध वगैरे लावलं आणि आत्ता बऱ्याच वेळानंतर आत्ता मी कॅमेरा ऑन केला तर काय नाही चला आता गोळी बिळी घेतली आहे थोडं ठीक तर वाटतं आहे मला पण थोडंसं हायच अजून डोकं जड जड असं वाटतं आहे मला नुसतं आणि घसा बिसा पण दुखतो काय नाही मम्मी जेवायला काय केलं आहे ह्याच्यात काय सोयाबीन बटाटा भाजी तर जेवते रे बाबा झोपते डोका दुखायला लागला किती वाजले हे दोनच आयटम केलं पापड बिपड काय तळतळले नाही आज लवकरच जेवायला घेतलं कारण व्हेज एकादशी आहे तर मग काय ना ॲक्च्युली ना जाम डोकं विकं दुखतं माझं तर आता लवकरच 8 वाजले आत्ताशी तर लवकरच जेवते आणि थोडंसं आराम करते परत रात्री उठायलाच लागेल कारण आपले जे सिक्रेट ॲनिमल्स आहेत ते नॉकटॉल्स आहेत त्यांना रात्री जेवण लागतं मग रात्री परत उठायला लागेल जबाबदाऱ्यांपासून सुटका नाही बाबा तर ठीक आहे काय नाही मला काय वाटत पण नाही म्हणजे त्यांच्यासाठी काय करायला ठीक आहे पहिले जेवून घेते मग डायरेक्ट आराम करते तर काल पण ॲक्च्युली मी ब्लॉग एंडच नाही केला काल तसं तुम्हाला बोलले ना का तब्येत बरी नव्हती वाटत तर मी झोपली रात्री उठलेली मी त्यांना काम द्यायला पण माझी इतकी म्हणजे डाऊन वाटत होती ना माझ्या पाठीत आणि पोट एवढं दुखत होतं की मला म्हणजे शूट घ्यायलाच झालं त्या ब्लॉग एंड करायलाच झालं नाही तर काय नाही सकाळी मी आत्ता म्हणजे ब्लॉग एंड करते पण त्या अगोदर तुम्हाला गुड न्यूज एक सांगायचं म्हणजे मी आता नाही सांगणार मी उद्या म्हणजे आज ब्लॉग स्टार्ट करेन त्याच्यातच सांगेन तर उद्या तुम्हाला उद्या बघायला भेटेल तर ती गुड न्यूज ॲक्च्युली त्या गुड न्यूजमुळे पण आमची सकाळ सकाळी जाम धावपळ झाली तर काय नाही तुम्हाला लवकरच समजेल तर स्टे ट्यून आणि या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा बेल आयकनला क्लिक करा तर तुम्हाला ती गुड न्यूज बघायला मिळेल तर येस स्टे ट्यून अँड स्टे सेफ